येण्यासाठी संधी दिली. पुणेच एकदा वेलकम बॅक, सर्वांचं मनपूर्वक स्वागत. अजिंक्य स्पोर्ट जुचंद्र आयोजित स्वर्गाविषयी जगन्नाथ म्हात्रे तांडेल साहेब यांच्या स्मरणार्थ आपण पाहतोय साहेब चषक 2024 आलेल्या तमाम क्रीडा रसिका मायबाप प्रेक्षकांचं या अजिंक्य स्पोर्ट जुचंद्रच्या मैदानावरती व जे टी सी लाईव्ह च्या माध्यमातून जुडले गेलेले प्रेक्षक वर्ग त्यांचं देखील मनपूर्वक स्वागत. आपण मुख्य व्यासपीठावरती पाहतोय भरपूर मान्यवर आले, त्यांचा देखील आपण उल्लेख करणार आहोत. परंतु मॅचच्या दिशेने जाऊया. एका बाजूला नाणेफेक जिंकून प्रथमतः जर पाहिले तर बॅटिंग करण्याचा निर्णय घेतला आहे टीम पाहिल्या मध्ये गोल्डन स्टार जुचंद्र, आणि दुसऱ्या बाजूला फिल्डिंग करताना एक्शन स्पोर्ट जुचंद्र हे संघ आपल्याला पाहायला मिळत आहे. दोन्ही संघ तुल्यमान आहेत आणि खरोखरच कौतुक करावं लागेल या संपूर्ण एनसीएच्या टीमचं. खुर्व टप्प्याचा बोल होता, ऑन दी ऑफ करण्याचा प्रयत्न, काय घडला जाईल तरी आज डेफिनेटली या वेळेला जर पाहिलं तर समोर टाकला होता, समोरच्या दिशेने जरूर खेळला होता, निशांच्या हाताला बॉल लागला आणि तिथून जर पाहिलं तर तो बॉल सरळ एस्टनवरती लागला. दुर्भाग्य म्हणावं लागेल फलंदाज प्रवीण यांचं, झिरो का हिरो गोल्डन डक पहिला धक्का लगावला जातोय. टीम पाहायला मिळते अर्थातच मैदानाच्या आतमध्ये गोल्डन स्टार जुचंद्र. ऍक्शन रिप्ले मध्ये आपण पाहिलं, थोडस जर पाहिलं तर समोर टाकला होता, समोरच्या दिशेने खेळण्याचा जरूर प्रयत्न केला, परंतु निशांत जे गोलंदाज होते त्यांच्या हातावरती हा बॉल लागला आणि तिथून जर पाहिलं तर सरळ एस्टनवरती बॉल लागला गेलाय. पहिला धक्का लागवला जातो धावसंख्या शून्य असताना. ओहो शॉर्ट बॉल होता, ऑन साइडला पुल करण्याचा प्रयत्न, फटका फसला गेला. मयूर आहेत परंतु त्यांना देखील बीट करून बॉल निघून जातो. 1/4 धावांकरिता साहेब चषकातील दर्जेदार सहजासहजी हार मारणार नाही आहे, कारण की जरूर त्यांचा पहिला विकेट गेला परंतु त्यांचं कमबॅक कसं असते हे दर्शवून दिले नवीन आलेले बॅटर आपल्याला निलेश आपल्याला पाहायला मिळत आहेत, ज्याने एकंदरीत सुंदर खेळी केले. इनसाइड आउट खेळण्याचा प्रयत्न, सुंदर फटका पाहायला मिळतोय. डीप कव्हरला चेंडू निघून जातो, तत्पूर्वी पाहता पाहता एक सिंगल प्राप्त केली गेली. क्षेत्ररक्षक पुढे आलेत आणि जवळपास दोन धावा या ठिकाणी निश्चित स्वरूपात कम्प्लीट केल्या गेल्या. या दोन धावांनी संघाची धावसंख्या 6 धावा या धावफटकावरती या ठिकाणी जर पाहिलं तर लगावल्या जात आहेत. निश्चित स्वरूपात 8 धावा या धावफटकावरती लगावल्या गेल्या. पहिल्या चेंडूवरती 2 धावा आल्या, तिथून जर पाहिलं तर रनआउटच्या माध्यमातून प्रवीण आउट झाले, तिथून चौकार आणि त्यानंतरच्या या 2 धावा महत्वपूर्ण ठरल्या जात आहेत. पुढच्या एकदा ओव्हर दी विकेटने बॉल तयार होतील. शॉर्ट बॉल होता, ऑन साइडला पुणे एकदा फटका प्रतिम पाहायला मिळतो. डीप बाखस गेले क्षेत्ररक्षक आहेत, परंतु यावेळेला काय घडलं जाते आता मात्र नशिबाची साथ निघाले गोल्डन स्टार जुचंद्र संघाच्या माध्यमातून. जेवढा टप्पा पडला त्यानंतर जर पाहिलं तर थोडंसं वळण घेतलं आणि सरळ चेंडू निघून गेलाय. डीप विकेट बाउंड्री लाईनच्या बाहेर 4 धावे. केली परंतु शेवट गोल करण्याचा प्रयत्न केला जातो या दोन बॅटरच्या माध्यमातून. पुढे एकदा तयार होतील. ऑन साइडला मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न अपील केली जाते, परंतु उंची जास्त आहे, हाईट इज फॅक्टर, पडल्यानंतर थोडस उंची चेंडून गाठली आणि त्याच कारणास जर पाहिलं तर पंचांनी जर पाहिलं तर कुठल्याही प्रकारचा डिसन मैदानाच्या आतमध्ये देताना दिसत नाही. ऍक्शन रिप्ले आपण पाहणार आहोत. एक षटकांचा खेळ कम्प्लीट झाला, प्रथमतः फलंदाजी करत असताना गोल्डन स्टार जुचंद्र या संघाची धावसंख्या जाऊन पोहोचले, ती म्हणजे 12 धावा धावफटकावरती. एक गडी त्यांनी गमवलाय या ऐकूया डीजे हिमालयला, एक सुंदर संगीत डीजे हिमालयच्या माध्यमातून. मध्ये
ज्याने एकंदरीत जर पाहिलं तर गोल्डन स्टार संघामध्ये खेळत असताना भरपूर जबरदस्त खेळी त्यांच्या माध्यमात राहिले. पहा ना एकंदरीत एनसीएचे 10 संघ आहेत. आज हा चौथा सामना आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. यानंतरचा शेवटचा सामना देखील येणं बाकी असेल, तो देखील मॅच महत्वाचा आपल्याला पाहायला मिळेल. मुख्य व्यासपीठावर आपण पाहतोय मुख्यमंत्री चषकाचे प्रणेते आहे, अर्थातच जिग्नेजदा मात्र, त्याचबरोबर चेतन दादा यांना बघतोय, निलेशदादा चव्हाण. आणि निलेशदादा चव्हाण यांचं कौतुक करावं लागेल. त्यांच्या माध्यमातून या संपूर्ण स्पर्धेसाठी 5,000 रुपयाचं रोख रक्कम आर्थिक सहकार्य जमा झाले. त्यांचं देखील मनपूर्वक स्वागत या स्पर्धेच्या माध्यमातून. बाबाईदादा मात्र यांना देखील आपण मुख्य व्यासपीठावर पाहतोय. मनीषदा मात्र यांना देखील आपण पाहतो. एमबी स्पोर्टचे प्रोप्रायटर आहेत. ऑब्स्टिकच्या बाहेर जाऊन खेळण्याचा प्रयत्न, परंतु यावेळेला जर पाहिलं तर निर्धाव सेंडूची सांगता मैदानाच्या आतमध्ये केली जाते. पिंटू देखील एक चांगले गोलंदाज आहेत. पिंटूने देखील भरपूर किमया त्यांची साध्य केले प्रत्येक मैदानावरती. आपण पाहतात, ऐकत आहात नायगाव बेल्ट मधील सर्वाधिक मानाची स्पर्धा निश्चित स्वरूपात अजिंक्य स्पोर्ट जुचंद्र आयोजित साहेब चषक 2024. पुढे एकदा पिंटू अराउंड विकेटने रनअप थोडा आगडा वेगळा आहे, परंतु चेंडू यावेळेला जर पाहिला तर सुंदर पाहायला मिळतोय. अगदी क्रीजच्या आतमध्ये या चेंडूला पिचिंग केलं गेलं. सर्व विकेट किपर निखिलच्या हातामध्ये हा चेंडू विसावला जातोय. डॉट बॉलची सांगता मैदानाच्या आतमध्ये केली जाते. अशा प्रकारचे जर निर्धाव चेंडू मैदानाच्या आतमध्ये टीम गोल्डन स्टार संघ खेळेल तर थोडासा अडचणीमध्ये दबावामध्ये मैदानाच्या आतमध्ये जाणवलं जाईल. परंतु जेवढे डॉट चेंडू मैदानाच्या आतमध्ये जातील तेवढा ऍक्शन स्पोर्ट जुचंद्रला भरपूर महत्वाचा असेल. अरुंडी विकेटने मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, परंतु पंच देखील तेच सांगतात, ऑस्ट्रिकच्या बाहेर या बॉलला पिचिंग केलं होतं. अपील देखील केली होती, परंतु लेग बाईच्या माध्यमातून एक सिंगल प्राप्त केली गेली. आणि एक सिंगलच्या माध्यमातून संघाची धावसंख्या जाऊन पोहोचेल, ती म्हणजे धावफटकावरती आपण पाहणार आहोत 13 धावा. 13 रन्स ऑन दी बोर्ड लगावले गेलेत. 1.3 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये कम्प्लीट झाला. स्ट्राईक एंडला बॅटर पाहायला मिळतात निलेश, ज्याने 6 चेंडूचा सामना केला. 12 धावा या धावफटकावरती लगावल्या गेल्यात. या पुढचा बॉल ऑन साईडला मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, परंतु यावेळेला जर पाहिला तर ऑन साईडला चेंडू निघून जातो. एक सिंगल प्राप्त केली, थोडस मिसफंबल झालं निलेशच्या माध्यमातून. आणि पाहता पाहता मैदानाच्या आतमध्ये जर पाहिलं तर 2 धावा कम्प्लीट केल्या गेल्या. त्या ठिकाणी जर पाहिलं तर पंचांना काहीतरी सांगत असताना सत्तवान, आणि आपण मैदानाच्या आतमध्ये पाहतोय, परंतु पंच देखील निश्चित स्वरूपात जो नियम आहे या संपूर्ण स्पर्धेचा ते सांगत असताना, ते म्हणजे 57 यांना 2 धावा मिळतील. 2 धावा म्हणजे संघाची धावसंख्या आता मात्र जाऊन पोहोचेल 15 धावा. संजयजी मात्रे सुंदर स्कोरर आहेत आणि सातत्याने त्यांच्या माध्यमातून देखील या जुचंद्र टेनिस बॉल क्रिकेटचे रेकॉर्ड चांगले जात आहेत. स्विजेट खेळण्याचा प्रयत्न, फटका फसला गेला. बॅटची थोडीशी ग्लिडिंग एज. एसटी रक्षक आहेत निखिल खन्ना. खन्ना इज बॅक. सुंदर झेल त्यांच्या माध्यमातून. निलेश बॅक टू डगआउट. दुसरा धक्का लगावला जातोय. प्रथम फलंदाजी करत असताना टीम गोल्डन स्टार जुचंद्र या संघाला. थोडासा अडचणीमध्ये आतापर्यंत सापडला जातोय, तो म्हणजे गोल्डन स्टार जुचंद्र. एकंदरीत जर पाहिलं तर ज्याप्रमाणे सुरुवात होणं अपेक्षित होतं, नो डाऊट. एकंदरीत जर पाहिलं तर आपण पाहिलं तर निलेश भोईर आले जबरदस्त. त्यांच्या माध्यमातून खेळी झाली. जवळपास 8 चेंडूमध्ये त्यांनी 14 धावा केल्या. परंतु प्रवीण थोडेसे कमी मैदानाच्या आतमध्ये खेळताना दिसले. पहिल्या चेंडूवरती विकेट त्यांची गेली. आता मात्र नवीन बॅटर आले, ते म्हणजे फलंदाज दीपेश आलेत. परंतु पिंटू या ठिकाणी तयार झालेत षटकातील शेवटचा बॉल अंतिम चेंडू घेऊन. पहिलाच बॉल ऑन साईडला जबरदस्त फटका पाहायला मिळतोय. मयूर आहे, त्यांना देखील बीट करून बॉल निघून जातोय. सी मारे शिपार, 1 बाउन्स ओव्हर दिरो. 4 धावींकरिता दर्जेदार धमाकेदार चौकार. संगीत डीजेच्या माध्यमातून आपण ऐकतायत.
दोन षटकांचा खेळ कंप्लीट झालाय. 19 धावा धावफटकावरती लगावल्या गेल्यात. निश्चित स्वरूपात सुरुवात आता मात्र सुंदर म्हणावी लागेल, कारण की चौकार आल्या शेवटच्या बॉलवरती. 12 चेंडूमध्ये 19 झाल्यात आणि इथून देखील 12 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये शिल्लक असेल आणि या 12 चेंडूमध्ये किती धावा बनवल्या जातील टीम गोल्डन स्टार जुचंद्र या संघाच्या माध्यमातून हे पाहणं महत्वाचं असेल. षटक क्रमांक 3 मध्ये आलेत जुचंद्र. रेल्वे स्टेशन एंड कडून आपण पाहणार आहोत निखिल. आणि निश्चित स्वरूपात आपण निखिल एक जबरदस्त गोलंदाज आहेत, त्याचबरोबर जर पाहिलं तर गोलंदाज देखील तेवढी चांगली त्यांची राहिले. परंतु स्ट्राईक एंडवरत आहेत सत्यवान. सत्यवानने आतापर्यंत मैदानाच्या आतमध्ये 3 चेंडू फेस केलेत, एकही धाव त्यांनी बनवली गेली नाही आहे. ऑन साइडला मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, डीप मिड विकेटला क्षेत्ररक्षक आहेत. 1 बाउन्स पिंटू आपण पाहतोय, जबरदस्त फिल्डिंग झाली, फेकी देखील अॅक्युरेट पाहायला मिळते. परंतु थोडासा पडल्यानंतर टप्पा जर पाहिला तर बाउन्स झाला, तर म्हणजेच गोलंदाजाच्या वरतून चेंडू निघून गेला. तत्पूर्वी जर पाहता पाहता 2 धावा कम्प्लीट केल्या गेल्या. आता कुठेतरी जर पाहिले तर सत्यवान यांचं खातं ओपन केलं जाते. संघाची धावसंख्या जर पाहिली तर आता मात्र जाऊन पोहोचेल 21 धावा या धावफटकावरती. 21 रन्स ऑन दी बोर्ड लगावले जात आहेत. पुढच्या एकदा गोलंदाज निखिल तयार होती. स्ट्राईक एंडला सत्यवान आपण पाहतोय. ओव्हर दी विकेटने लोअर फुटोस होता, ऑन साइडला खेचून मारण्याचा प्रयत्न. तत्पूर्वी जर पाहिलं तर चेंडू डाऊन टू ग्राउंड निघून जातोय. 1 धाव कम्प्लीट केली गेली, पाहता पाहता थोडस मिस फिल्डिंग झाले आणि तत्पूर्वी जर पाहिले तर बॅकअप मिळेल आणि जवळपास 3 धावा कम्प्लीट केल्या गेल्या. क्षेत्ररक्षण थोडस गचाड झालं त्या ठिकाणी, असं वाटलं की कुठेतरी एकंदरीत धावा वाचवल्यात, परंतु एकच धाव त्या ठिकाणी वाचवली गेली. 3 धावा मिळताना दिसेल. 3 धावांनी संघाची धावसंख्या आता मात्र जाऊन पोहोचेल 24 धावा या धावफटकावरती लगावल्या गेल्या आहेत. साई स्पोर्ट चंद्रपडा आणि दुसऱ्या बाजूला मला वाटतं एकंदरीत पतुपेकर जुचंद्र या पुढचा मॅच असेल. दोन्ही टीम्सला विनंती असेल कॅप्टन्स निश्चित स्वरूपात जर पाहिलं तर टॉस करिता उपस्थित राहावं. प्लेइंग 11ची लिस्ट आमच्यापर्यंत घेऊन जा ही विनंती असेल दोन्ही टीमच्या कॅप्टन्सला. संघाची धावसंख्या झाली 24, 2 चेंडू आतापर्यंत फेकून झालेत. षटक क्रमांक 3 आपण पाहतोय. चला टाइमपास करू नका, वेळेची दिरंगाई करू नका मित्रांनो. प्लीज विनंती असेल पंच तुम्हाला देखील आम्ही दखल देतोय. जर 3 षटकं 15 मिनिटाच्या आतमध्ये फेकून झाली नाहीत तर अन्यथा या ठिकाणी जर पाहिले तर 4थ्या षटकामध्ये 1 क्षेत्ररक्षक तुम्हाला 3rd सर्कलच्या आतमध्ये आणावं लागेल. पंच तुम्ही देखील टाइम सेट करून ठेवा ही विनंती असेल. पुढच्या एकदा गोलंदाज निखिल तयार होतील. यावेळेला जर पाहिलं तर काहीतरी वेगळे करण्याचा प्रयत्न, फटका फसला गेलाय. शॉर्ट कव्हरला सुंदर धावता जेल पकडला गेला. विकेट डाऊन होत असताना आणखीन एकदा धक्का टीम गोल्डन स्टार संघाला. आता मात्र परतावं लागते. दीपेश बॅक टू दी डगआउट. स्पर्धेच्या माध्यमातून मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत असेल. आपण पाहतात ऐकत आहात साहेब चषक 2024 एक दर्जेदार स्पर्धा आपण पाहतोय जुचंद्र नगरीमध्ये. एजे ब्रँडची एजे ब्रँडेड स्पर्धा आपण पाहतोय. JTC लाईव्ह च्या माध्यमातून ही संपूर्ण स्पर्धा कव्हर केली जाते. 2 कॅमेरे या स्पर्धेमध्ये पाहायला मिळत आहेत आणि जबरदस्त क्लिअरिटी आता मात्र यंदाच्या हंगामामध्ये JTCला आपण पाहतोय. चेंडू फेकून झाले 2.3. निखिल षटक क्रमांक 3 मध्ये आले, त्याने 3 चेंडू फेकून झालेत. चांगली गोलंदाजी राहिली. यावेळेला जर पाहिलं तर सुंदर लाईन पाहायला मिळेल. ऑप्स्टिकच्या बाहेर बॉल पिचिंग केलं होतं, परंतु एक सिंगल प्राप्त केले. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न केला जातोय, घाटक करू शकते. परंतु यावेळेला जर पाहिलं तर फेकी ही क्रिकेटमध्ये भरपूर महत्वाची असते, कारण की फेकी ज्या ज्या वेळेला ऍक्युरेट होते त्या त्या वेळेला विकेट देखील जात आहेत आणि एकंदरीत जर पाहिलं तर धावा देखील वाचल्या जात आहेत. या ठिकाणी जर पाहिलं तर 2 धावा अजय आलेत नवीन बॅटर, पहिल्या चेंडूवरती कम्प्लीट करतायत. या 2 धावांमुळे संघाची धावसंख्या आता मात्र जाऊन पोहोचेल 26 धावा या धावफटकावरती. 4 चेंडूमध्ये 7 धावा आतापर्यंत गोलंदाज निखिल याने खर्च केलेत. 1 विकेट त्यांच्या माध्यमातून प्राप्त करण्यात आले. पुन्हा एकदा गोलंदाज निखिल तयार होतील. ऑप्स्टिकच्या बाहेर फुल बॉल होता आणि यावेळेला जर पाहिलं तर जैसी गेन वैसी नसीहत सरळ चेंडूला फेकून दिले जाते. डीप बाकवा स्क्वेअर लेगच्या डोक्यावरून उत्तुंग षटकार 6 धावा.
तर काय सुंदर फटका होता. आणि आता मात्र जर पाहिलं तर जबरदस्त फलंदाजी मैदानाच्या आतमध्ये सुरुवात एकंदरीत दमदार झाली. ते म्हणजे अजयच्या माध्यमातून दोन चेंडूमध्ये त्याने 8 धावा केल्या जरूर. निखिल आता मात्र एकंदरीत जर पाहिलं तर त्यांना चांगली गोलंदाजी करावी लागेल. 2.5 चेंडू मैदानाच्या आतमध्ये फेकून झाले. धावसंख्येचा वेग 32 झालाय. याही वेळेला जर पाहिलं तर मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न ऑनरॉय आपल्या पाहायला मिळतो. क्षेत्ररक्षक आहेत वायडीश लॉंगॉनला. पाहता पाहता दुसरी धाव देखील कम्प्लीट केली जाते. क्षेत्ररक्षक कुठेतरी चुकीचं ऍक्शन स्पोर्ट जुचंद्र या संघाचं मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. सिंगलला डबलमध्ये, डबलला ट्रिपलमध्ये कन्वर्ट करण्याचं काम मैदानाच्या आतमध्ये गोल्डन स्टार जुचंद्र संघ करत असताना पाण्याची व्यवस्था मैदानाच्या आतमध्ये करणार आहोत. आणि 3 षटकांचा खेळ कम्प्लीट झालाय. 3 षटकांच्या अखेरीस प्रथम फलंदाजी करत असताना मैदानाच्या आतमध्ये टीम गोल्डन स्टार जुचंद्र या संघाचे धावसंख्या जाऊन पोहोचले. ती म्हणजे धावफटक्यावरती 34. 3 गडी त्यांनी गमावलेत. परंतु इथून देखील 6 चेंडूंचा खेळ शिल्लक असेल. 6 चेंडूमध्ये निर्धारित 10 ते 15 धावा आल्या तर निश्चित स्वरूपात चांगल्या टार्गेटमध्ये सेट होईल. विनंती असेल साई स्पोर्ट चंद्रपाडा विपक्ष पतू पॅकर जुचंद्र दोन्ही टीमचे कॅप्टन येऊन या ठिकाणी उपस्थित राहा. या षटकाच्या नंतर टॉस केला जाईल. चला मॅच ऑन ठेवूया आपण. या ठिकाणी जर पाहिलं तर मान्यवरांच्या शुभ सन्मान आपण करणार आहोत मुख्य व्यासपीठावरती. इथे सन्मान करण्यात येतोय जिग्नेश मेघनाथ मात्रे ग्रामपंचायत सदस्य चंद्रपाडा वाकीपाडा आणि तसेच युवा सेनेचे बोईसर विभागाचे संघटक सन्मान्य श्री जिग्नेश मेघनाथ मात्रे यांना सन्मानित करते. पुष्पराज मात्रांना विनंती करतोय. आमच्या अजिंक्य स्पोर्टचे माझे खेळाडू आहेत उपसरपंच ग्रामपंचायत चंद्रपाडा वाकीपाडे वसई तालुका प्रमुख सन्मान्य श्री जिग्नेश मात्रे यांना सन्मानित करते. पुष्पराज रमाकांत मात्रे उपसरपंच ग्रामपंचायत चंद्रपाडा. निश्चित स्वरूपात आपण पाहतो जिग्नेश मात्र्यांचा शुभ सन्मान केला जातो. मुख्यमंत्री चषका ते दमदार आयोजक त्यांचा या स्पर्धेच्या माध्यमातून शुभ सन्मान केला जातोय. तसेच उद्योजक वाजिंक्य स्पोर्ट या स्पर्धेसाठी रोख 5 रुपयाचे देणगी देण्यात आलेले निलेश चव्हाण यांना सन्मानित करतील मनोज मात्रे. या दोन्ही मान्यवरांचा अजिंक्य स्पोर्टच्या त्रिवार आभार. दोन्ही या मान्यवरांनी अजिंक्य स्पोर्टच्या स्पर्धेसाठी आम्हाला देणगी देऊन उपकृत केले. त्या देणगीदारांचा अजिंक्य स्पोर्टच्या वतीने हार्दिक आभार. निश्चित स्वरूपात आपण मुख्य व्यासपीठावरती पाहतो. एकंदरीत जर पाहिजे प्रेझेंटेशन बॉक्स मध्ये निलेश दादा चव्हाण एक सुंदर व्यक्तिमत्व आणि त्यांचा देखील स्पर्धेच्या माध्यमातून शुभ सन्मान केला जातो. धन्यवाद या स्पर्धेच्या माध्यमातून तुम्ही उपस्थित झालात. महत्वपूर्ण वेळ तुमचा या स्पर्धेला दिला त्याबद्दल जिग्नेश दादा त्याचबरोबर निलेश दादा तुमचं मनपूर्वक स्वागत या स्पर्धेच्या माध्यमातून आपण करतोय. चेंडू फेकून झाले. 3 संघाची धावसंख्या जाऊन पोहोचले. ती म्हणजेच एकंदरीत जर पाहिलं तर 38 धावा 4 चेंडू फेकून झालेत. एकंदरीत शेवटचे 2 चेंडू पहिल्या डावातील या ठिकाणी शिल्लक असेल. या स्पर्धेतून रजा घेत असताना आपण पाहतोय निलेश दादा त्याचबरोबर जिग्नेश दादा त्यांचा आभार पूर्ण एकदा स्पर्धेच्या माध्यमातून व्यक्त करतोय. 38 धावा धावफटकावरती प्रथम फलंदाजी करत असताना चांगल्या स्थितीमध्ये आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय तो संघ आहे गोल्डन स्टार जुचंद्र. आता शेवटचे 2 चेंडू आहेत. 2 चेंडू खेळण्यासाठी आलेत नवीन बॅटर विजय. ओव्हर दी विकेट ने मयूर काहीतरी वेगळे करण्याचा प्रयत्न होता मैदानाच्या आतमध्ये परंतु फलंदाज धावचिकच्या माध्यमातून आउट होतील. परतावं लागते अजय यांना डगआउटच्या दिशेने ज्याने 4 चेंडूमध्ये 10 धावा केल्या. आता मात्र शेवटचा 1 अंतिम चेंडू शिल्लक असेल या पहिल्या डावातील.
पुष्पराज म्हात्रे अजिंक्य स्पोर्टचे माजी खेळाडू, उपसरपंच चंद्रपाडा ग्रामपंचायत, तसेच बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष आहेत चंद्रपाड्याचे पुष्पराज म्हात्रे, अष्टपैलू खेळाडू अजिंक्य स्पोर्टकडून भरपूर वर्ष आम्हाला आणि आपली सेवा दिलेली आहे. तब्बल 25 वर्षाहून अधिक काळ अजिंक्य स्पोर्टसाठी ॲज अ कर्णधार, ॲज अ गोलंदाज, फलंदाज, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक, पण काहीशा अपय कारणास्तव शारीरिक कमतरतेमुळे थोडेसे क्रिकेटपासून लांब झालेले एक मास्टरचे अति दिग्गज खेळाडू राहिलेले आहेत पुष्पराज म्हात्रे. धन्यवाद राजेश यादव साहेब, आपलं सहकार्य या अजिंक्य स्पोर्टच्या सुटी खूप मोलाचं आहे. ओव्हर टू. याच दरम्यान आगमन झाले केदारनाथ एंटरप्राइजेसचे सर्वे सर्वा आदरणीय सन्माननीय, आपण पाहतोय चेतन दादा पाटील यांचं या स्पर्धेच्या माध्यमातून मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. एक सुंदर व्यक्तिमत्व या ठिकाणी उपस्थित झाले आहेत, ते म्हणजे त्यांचं देखील या स्पर्धेच्या माध्यमातून मनपूर्वक हार्दिक स्वागत असेल. चला पथू पॅकर्स विशाल पाटील रेडी आहे टीम, आणि दुसऱ्या बाजूला संघ पाहायला म्हणतोय तो म्हणजेच आकाश संघ रेडी असेल साई स्पोर्ट. ओके, टॉस करून घेणार आहोत या पुढच्या मॅचचा, परंतु या मॅचचं विश्लेषण करणार आहोत. 39 धावा धावफटकावरती लगावल्या गेल्या आहेत, 40 धावा विजयाकरिता लक्ष असेल टीम ऍक्शन स्पोर्ट जुचंद्र संघाला विजयाकरिता 40 धावांचं लक्ष. या स्पर्धेसाठी राजेशजी यादव यांच्याकडे रोख 11,000 रुपयाची देणगी देण्यात आलेली आहे. अजिंक्य स्पोर्टच्या वतीने त्यांचा हार्दिक हार्दिक असा आभार व्यक्त करतोय राजेशजी यादव साहेब. तसेच आणखी एक अजिंक्य स्पोर्टसाठी या स्पर्धेसाठी देणगी देणारे देणगीदार सन्मान्य श्री चेतन केदारनाथ पाटील, केदारनाथ एंटरप्राइजेसचे मालक, यांचं देखील हार्दिक स्वागत. त्यांचा संघात विजयी झालेला, विजयी सलामी दिलेल्या स्पर्धेसाठी रायझिंग स्टार संघ आहे, माफ करा केदारनाथ एंटरप्राइजेसचे सर्वे सर्वा सन्मान्य श्री चेतन केदारनाथ पाटील यांचा अजिंक्य स्पोर्ट्सने हार्दिक हार्दिक असं स्वागत. चला धन्यवाद. टॉस केला जातोय, मानवानेच्या शुभ असते स्पिन केला जातोय, या ठिकाणी बॅट असा कॉल आलेला आहे. नाणेफेक जिंकले पथू पॅकर जुचंद्र, मानवाला विनंती असेल दोन्ही टीम्सला शुभेच्छा देऊ आपण. आणि आता मात्र जर पाहिलं तर नाणेफेक जिंकलाय पथू पॅकर जुचंद्र, आता सध्याच्या घडीला फॉर्म मध्ये आहे. विशाल पाटील देखील चांगली बॅटिंग करतायत. नाणेफेक जिंकल्यापर्यंत निर्णय काय असेल? क्षेत्रक्षण क्षेत्रक्षण. एकंदरीत जर पाहिलं तर 4 षटकांचा फॉर्मेट असेल, एकंदरीत दोन्ही एंडने खेळण्याची मुभा मिळते. 4 षटकांच्या फॉर्मॅटमध्ये 1 षटक तुम्हाला मेंडेटरी पॉवर प्लेचे ओव्हर मिळेल, आणि 4 षटकांमध्ये क्षेत्ररक्षण करत असताना प्रतिस्पर्धी संघ ज्यावेळेला बॅटिंगला येईल त्यावेळेला असे प्रमुख 4 गोलंदाज कुठले असतील की ते कमीत कमी धावांच्या आतमध्ये रोखण्याचा प्रयत्न केला जाईल? विनीत आहे, आर्यन आहे, जितेंद्र पाटील आहेत आणि अजय आहे. जितेंद्र पाटील यांचा फॉर्म अजून देखील कायम पत्तू पॅकर जुचंद्र संघामध्ये पाहायला मिळतो, परंतु या स्पर्धेबद्दल तुम्ही देखील एक गाव एक फॉर्मॅटच्या माध्यमातून अजिंक्य स्पोर्ट जुचंद्र टीमच्या माध्यमातून कित्येक स्पर्धा खेळल्या आहेत, या स्पर्धेबद्दल श्यामदादा पाटील असतील, त्याचबरोबर जर पाहिलं तर रविदार पाटील असतील, यांच्या व्यक्ती 2 शब्द काय असतील? नक्कीच, कारण की या 2 भावांनी मला खूप सपोर्ट केला आहे. कुठे मॅच असेल मला फोन करतात श्यामदादा की आपल्याला इथे खेळायचं आहे, तू खेळशील का? तर मी नक्कीच जातो तिथे. निश्चित स्वरूपात प्रत्येक जुचंद्र टेनिस बॉल क्रिकेट विश्वातील जे खेळाडू असतील प्रत्येकाने पुढे नेण्याचं काम रविदादा पाटील श्यामदादा पाटील यांच्या माध्यमातून केलं जात आहे. आकाश नाणेफेक जिंकला असं निर्णय का असता? बॅटिंग. आता मात्र जर पाहिलं तर मनासारखं होताना दिसतं मैदानाच्या आतमध्ये 4 षटकांची मॅच पाहायला मिळेल. 4 षटकांमध्ये एकंदरीत प्रतिस्पर्धी पथू पॅकर संघ एक बलाढ्य संघ आहे, त्यांच्या विरोधात खेळत असताना किती धावा करण्याचा प्रयत्न केला जाईल? 50+ धावा करण्याचा प्रयत्न केला जाईल. निश्चित स्वरूपात या संपूर्ण स्पर्धेवरची 2 शब्द का असतील? चांगली टुर्नामेंट आयोजित केली, बस एवढंच बोलू शकतो.
धन्यवाद. हे होते टीम साई स्पोर्ट चंद्रपाडाचे कॅप्टन. नाणेफेक जिंकलाय अर्थातच पतू पॅकर जूचंद्र सगाने. आणि एकंदरीत जर पाहिलं तर फिल्डिंग करायचा निर्णय घेतलाय, बॅटिंग करावी लागेल ती म्हणजेच मैदानाच्या आतमध्ये साई स्पोर्ट चंद्रपाडा. या पुढचा मॅच आपण पाहणार आहोत, त्या अगोदर जाऊया ऑनगोईंग मॅचच्या दिशेने. थेट कॉमेंट्री बॉक्समध्ये त्या ठिकाणी सज्ज असतील व्हॉइस ऑफ विरार, व्हॉइस ऑफ नारंगी अर्थातच तुकारामजी मांगेला सर. ओव्हर टू यू कॉमेंट्री बॉक्स. धन्यवाद. धन्यवाद. पुन्हा एकदा दुपारच्या सत्रामध्ये आलेले सर्व प्रेक्षक, मान्यवर व्यासपीठावरती सर्व सन्माननीय अतिथी यांचं या साहेब चषक 2024 मध्ये आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता अजिंक्य स्पोर्ट्स जूचंद्र आयोजित साहेब चषक 2024 स्वर्गीय जगन्नाथ ऋषीराव म्हात्रे तांडेल साहेब यांच्या स्मृतीला उधळण्या देण्याचं काम या स्पर्धेच्या निमित्तानं केलं जात आहे. पहिला चेंडू इथून एकीचे धवनचा पाठला करायचा, तो टीम ऍक्शन स्पोर्ट्सला, ऍक्शन स्पोर्टला आपल्या ऍक्शन इथून दाखवायचा. दुसऱ्या बाजूला गोल्डन स्टारच्या संघानं 4 षटकांचा खेळ पूर्ण होताना 40 धावा आतापर्यंत धावफलकावरती पोहोचले. आजच्या दिवसातील आपण पाहतोय हा इसरा पहिले दोन मॅच पहिले जिथून 55 धावा पूर्ण केल्या गेल्या होत्या. 56 धावांचं टार्गेट होतं, त्या टार्गेट चेस नाही झालंय. समोरच्या दिशेनं समोर डाऊन द ग्राउंड चेंडू खेळला, लॉंगॉनचा क्षेत्रक्षक जोपर्यंत इल फील्ड करेल तोपर्यंत 2 धावा या चेंडूवरती पूर्ण केल्या जातात. अजिंक्य स्पोर्ट्स जसं पहा तुषारजी गावडे यांनी उल्लेख केला, भरपूर जण या अजिंक्य स्पोर्ट्सच्या माध्यमातून मग नायगावच्या या क्रिकेटच्या परिसरामध्ये खेळलेली आहेत आणि त्यांचं योगदानही तितकंच महत्त्वाचं राहिलेलं आहे. जसं आताचा पुष्करराज म्हात्रे यांचा उल्लेख केला गेला, एक वेगवान असं गोलंदाज जे आता सध्याच्या घडीला व्यासपीठावरती आहेत, फार मोठं योगदान त्यांचंही राहिलेलं आहेत या अजिंक्य स्पोर्ट्सच्या ज्या जडणघडणीमध्ये. असे 2 नावं आता सध्याच्या घडीला कर्णधारांना सुद्धा घेतली, रविदा आणि श्याम पाटील यांचा उल्लेख केला. तसं सारंग पाटील होते, आविष्कार सुद्धा कित्येक वर्ष आविष्कार पाटील अजिंक्यासाठी खेळलेले होते. सारंग पाटीलना आपण पाहिलं होतं, संजय म्हात्रेला ऍज अ ओपनर जे खेळाडू आपण संजय पाटीलना कित्येक आणि निलेश म्हात्रे ही जी जोडी नंबर होती अजिंक्य स्पोर्ट्सची जर पाहिली तर कित्येक स्पर्धेमध्ये या जोडीला नंबर 1 पाहिला. स्लाइस केले कट पॉइंटच्या डोक्यावरनं चेंडू चालला बॉन्डलाईनच्या बाहेर या पहिल्या षटकातील आला 4th चेंडूवरती चौकार 1 2 3 4 चौकार. जर आपण बघ थोडस लेखाजोखा पाहिला तर पहिल्या चेंडूवरती सिंगल, दुसऱ्या चेंडूवरती 2 धावा, तिसऱ्या चेंडूवरती 3 धावा, चौथ्या चेंडूवरती 4 धावा. 1 2 3 4 धावा आहेत धावफलकावरती 10. आता 1 2 3 4 5 तर फार अभावन येतो आकडा बघूया. आता 1 2 3 4 झालाय, इथून 5 जातोय की 4 थोडासा खाली येतोय, पण चांगली बॅटिंग. एका बाजूला निलेश आहे, दुसऱ्या बाजूला रोहित आहेत. दोन्ही फलंदाज जर पाहिले तर 5 धावसंख्येवरती खेळतायत आणि प्रवीणही आपल्या पहिल्या षटकातील हा 5वा चेंडू घेऊन येतील. समोरच्या दिशेने चेंडू खेळलाय, 5 नाही तर इथून पुन्हा एकदा 1 2 3 4 4 1 2 3 4 आणि अजून एक चौकार समोरच्या दिशेनं एजे 4 चौकार. पहिलं तर 2 चौकार आतापर्यंत निलेश यांच्या बॅटमन आल्या. धावा झाल्या धावफलकावरती 14 14 41 धावांचा पाठलाग करतोय ऍक्शन स्पोर्ट्सचा हा संघ आहे. एनसीसीच्या माध्यमातून नायगाव का क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून आज 10 संघ मैदानावरती खेळणार आहेत. हा 4th सामना आहे, तिथून कव्हरच्या डोक्यावरनं प्रयत्न जरूर केला, इन साइड आउटचा फटका आहे. कव्हरच्या डोक्यावरनं खेळलाय, थोडीशी जागा बनवून खेळलाय. 3 in a row 4 4 and 4 चौकार. 3 चौकार पहिल्या षटकाचा खेळ संपलाय. धावायत त्या धावाय ते धावफलकावरती 8. अजिंक्य स्पोर्ट्सच्या म्हणजे गेल्या 25-30 वर्षाचा जर आपण कालखंड बघितला, 3 decade 3 दशकं जेव्हा एखाद्या संघ खेळतो किंवा एखाद्या संघाची वाटचाल चालते तर त्याच्यामध्ये 2 ते 3 पिढ्या आलेल्या असतात. या अजिंक्य स्पोर्ट्सच्या वाटचालीमध्ये सुद्धा 2-3 पिढ्यांचा समावेश आहे. जसं काही खेळाडूंचा आम्ही नामोल्लेख करतोय, जी आज बघितली तर 40+ ची खेळाडू काही आहेत ते थोडेसे
50 कडे चाललेले आहेत. त्याच्यानंतर काही खेळाडू जे आता सध्याच्या घडीला जुचेंद्रच्या टीम म्हणून खेळताना पाहतोय त्यांना सुद्धा संधी देण्याचं काम अजिंक्य स्पोर्ट्सच्या माध्यमातून केले. म्हणजे अंकुश स्मृतीकडनं खेळणारा हितेश असेल, कैवल्य असेल, हितेंद्र पाती असेल, दिपेश असेल, कित्येक वर्ष या खेळाडूंना आपण अजिंक्य स्पोर्ट्सकडनं खेळताना पाहिले. मग एक प्लॅटफॉर्म सेट अजिंक्य स्पोर्ट्सच्या माध्यमातून केलेलं होतं या परिसरातील प्रत्येक खेळाडूला, आणि ते काम अजिंक्य स्पोर्ट्सनं गेलं 3 decades 3 दशकं आपण जर पाहिली तर केलं जातंय. समोरच्या दिशेने चेंडू खेळलाय. ओ खराब क्षेत्ररक्षण, खराब क्षेत्ररक्षण, डोक्यावरती हात गेलेत निलेश होते तिथून आणि चेंडू गेले अजून एक बाउंड लाईनच्या बाहेर. सौकार पण देणार नाहीये. हे हा फटका खेळलाय, चेंडू गेला सरला लॉंग लेग रिझन मध्ये, चेंडू अजून एक बॅक टू बॅक चौकार. निलेशने 3 ठोकले होते, रोहित सांगतोय मी 3 ठोकणार, दुसरा चौकार. ते 2 संघामधली नाही, 2 खेळाडू मध्ये. निलेशने मागच्या षटकामध्ये 3 चौकार ठोकले आहेत, रोहितने मागच्या 2 चेंडूवरती 2 चौकार. 4-4 स्वीप करायचं होतं, स्वीप करत होता चेंडू यष्टन वरनं पार होतं. निर्धाव चेंडूची सांगता केली जाते. काल आमच्या तुलनेला भारतराव होतं, ते काही जे अजिंक्य स्पोर्ट्सच्या आत्तापर्यंतच्या प्रवासामध्ये आपण एज अ कॉमेंटेटर म्हणून ते राहिलेले होते आणि काही गोष्टींना उजाळा देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून केलं. कव्हरच्या दिशेनं 1-2-3 आणि इथून मात्र झेल टिपलाय, कव्हरच्या दिशेनं झेल टिपलाय, पहिल्या विकेट गमावलाय. चांगली सलामी, चांगला स्टार्ट देऊन इथे परतलाय रोहित, पहिल्या विकेट गॉन. केले जातात संजयजी मात्रे यांच्या माध्यमातून. गेल्या 2000 सालापासून या मैदानावरती पार पडल्या स्पर्धा, अजिंक्यच्या स्पर्धा, त्यांचा लेखाजोखा सुद्धा आपल्या समोर आणण्याचं काम या स्पर्धेच्या निमित्तानं केलं जात आहे. नवीन फलंदाज मैदानावरती दाखल झालाय निखिल. धावायत धावफलकावरती जाऊन पोहोचल्या त्या 26, इथून अजून 15 धावांची आवश्यकता आहे जिंकण्यासाठी. 14 चेंडूचं खेळ राहिलंय आणि 14 चेंडू मध्ये इथून 15 धावांचं अजूनही लक्ष गाठायचं आहे. पहिले यश 57 इथे प्राप्त केले. खेळण्याचा प्रयत्न होता, शरीरावरती चेंडू आदळलाय. निर्धाव चेंडूची इथून सांगता होत असताना आपण चर्चा का करतोय अजिंक्य स्पोर्ट्सच्या माध्यमातून, कारण एक प्रत्येक म्हणजे गाव पातळीवरती लपलेलं टॅलेंट गुणवत्ता हेरण्याचं काम अजिंक्य स्पोर्ट्सनं केलंय, त्याला उजेडात आणण्याचं काम. म्हणजे जसा एखादा हिरा असतो तो खाणीमध्ये थोडासा लपलेला असतो, बाहेर येतो पण त्याला पॉलिश करावं लागतं, तसा एखादा खेळाडू ग्रामीण पातळीवरती चांगला खेळ करतो पण त्याला पॉलिश करणं, त्याला घडवणं, त्याला आकार देणं, त्याला मार्गदर्शन करणं हे काम अजिंक्यने केले. अजून बऱ्याच गोष्टी आहेत, चर्चा होईल. 2 षटकांचा खेळ संपलाय आणि 2 षटकांचा धावायत धावफलकाबाजी 27-27 12 चेंडूचा खेळ आहे आणि 12 चेंडूमध्ये करायचे आहेत आता 14-1-2 आणि खेळ संपलाय. 2 षटकांचा धावाय धावलकावरती 27-27 आता विकेटच तुम्हाला मॅच मध्ये घेऊन येऊ शकतो, एक नाही 2-3 विकेट तुम्हाला मॅच मध्ये घेऊन येऊ शकतो टीम गोल्डन स्टार या संघाला. बघा तुमची देहबोली बॉडी लँग्वेज बरंच काही दाखवून जातं. जसं म्हणता ना मैदान से हारा वो आदमी तो वापिस आ सकता है लेकिन मन से हारा. तुम्ही मनामधनं जर हारला तर मैदानामध्ये पुन्हा एकदा येणं थोडंसं कठीण असतं, तर मनामधनं हरू नका, मैदानामध्ये जिंकण्याची जिद्द कायम ठेवा. इथून एक चांगलं षटक येईल 3-4 धावांचं, एक चांगली ओव्हर येईल जिथून 2-3 विकेट येतील आणि पुन्हा एकदा आपण मॅच मध्ये परतू हा विश्वास तुम्हाला कायम ठेवायचा. दुसऱ्या बाजूला चांगली सलामी दिलेली होती, रोहित परतला तरी पण निलेश आहे आणि निखिल ही जोडी मैदानावरती आहे आणि गोलंदाजीसाठी इथून योगेश.
स्विच इट चा फटका केलाय, रिव्हर्स अटेम्प्ट केलाय, चेंडू चाललाय, 1 2 3 4 स्विच इट चा स्वीट सौकार. पहिल्या चेंडूवरती आपण पाहिलं तर योगेशच्या बॅटमन हा सौकार आला, या सौकाराने धाव फलक जाऊन बोलला 31-31. 11 चेंडूचा खेळ शिल्लक आहे आणि इथून 10 धावा अजूनही करायच्या आहेत. क्लीन बॉल पुन्हा त्याच पद्धतीनं, एकदा प्रयत्न यशस्वी झाला, दुसऱ्या वेळेला अयशस्वी झाला, सरळ चेंडू आदळला लेग स्टंप वरती, हा चेंडू जाऊन आदळलाय आणि निखिल परतलाय तंबूच्या दिशेनं. पण 31-10 धावांची आवश्यकता आहे. बघा कॅज्युअली खेळणं कदाचित तुमच्या थोडस संघाच्या अंगलटी येऊ शकते, किंवा कॅज्युअली खेळणं म्हणजे ज्या वेळेला आपण म्हणतो ना थोडस गाफील असतो त्याच वेळेला काहीतरी धोका सुद्धा आपल्याकडे निर्माण असतो. तर कॅज्युअली घेतलं तर काय घडू शकतं मागच्या कालच्या दिवसामध्ये आपण पाहिलंय, तर तसं होऊ नये म्हणून थोडस प्रिकॉशन, थोडीशी काळजी घेऊन खेळणं आवश्यक आहे. योगेशनं घेतलेला विकेट, योगेशनं प्राप्त केलेला विकेट परतण्यासाठी अजून एक विकेटची गरज आहे, अजून 1-2 विकेटची गरज आहे. तर परतण्याचा जे मार्ग शोधतो इथून टीम गोल्डन स्टारचा संघ त्याच्यामध्ये यशस्वी होईल. पण ती संधी देण्या देतील की नाही, का नवीन फलंदाज मैदानावरती तेजस पाटील पिंटू या नावाने परिचित असा खेळाडू तेजस पाटील स्ट्रायकर इनला. क्लीन बॉल योगेशने दाखवून दिले, हो हो आम्ही येणार आहोत मॅचच्या दिशेनं, पुन्हा एकदा मॅच मध्ये येणार, कमबॅक करणार, बॅक टू बॅक दुसरा विकेट. थँक्यू. थोडेसे डावी यष्टी थोडीशी उघडी पडली आणि तिथून यष्ट्यांवरती चेंडू आता 2 विकेट्स योगेशने पेटले, हॅट्रिकच्या मुक्यावरती तिथून आलाय. आपण चर्चा जिंकेश स्पोर्टच्या वाटचालीमध्ये करतो. खेळाडूंचा उल्लेख झालाय, बरेचसे अशी लोक होती जे कदाचित खेळली नाही जिंकेश स्पोर्टकडनं, पण त्यांनी नेहमीच अजिंक्य स्पोर्ट्सला, अजिंक्य क्रिकेटच्या या प्रत्येक खेळाडूंना बॅकअप दिला. तुषारजी गावडे एक नाव मोठं आहे, तसं बरीचशी नावं आहेत ज्यानं गेले कित्येक वर्ष आपण पाहिलं. गडेलावरती नजर नक्की पंच सांगतात, कारण नवीन बॅट्समन येण्यामध्ये जो वेळ जातोय पंचांनी तेच निर्देशित केलेलं आहे की ज्यावेळेला एखादा फलंदाज बाद होतोय त्या वेळेवरती तो नवीन बॅट्समन स्ट्रायकर इनला येणे आवश्यक आहे. खरं आंतरराष्ट्रीय पातळीवरती जर पाहिलं तर एक टाइम आऊटचा खेळाडू ठरलाय. आता नुकताच जर बघितला तर 1-2 महिन्याचा कालावधी गेलाय, पण तो वेळेच्या अगोदर खेळपट्टीवरती नाही झालाय दाखल मॅथ्यूज, आणि त्याला टाइम आऊट जे झालं होतं. म्हणून वेळ फार महत्वाची आहे, जेव्हा एखाद्या खेळाडू बाद होतो तेव्हा दिलेल्या वेळेमध्ये आपण नवीन फलंदाज दाखल होणं ही तितकंच आवश्यक आहे. चांगला फटका, चांगला फटका पॉईंटच्या डोक्यावर चेंडूला खेळला, चेंडू चालला बॉन्ड लाईन जवळ, 2 क्षेत्ररक्षक पाठलाग करतात पण पाठलाग नाही करू शकले, चेंडू गेला बॉन्ड लाईनच्या बाहेर. पहिल्याच आपण बघतोय चौका टोकलाय, विकी बोईरनं चौका टोकलाय. जाऊन बोललाय तो 36-36 वरती 5 धावांची आवश्यकता. हे षटक जर पाहिलं तर थोडस नाट्यम आहे. सुरुवात झाली चौकारनं, मध्ये 2 विकेट, मागच्या चेंडूवरती एक वाईट, त्यानंतर एक चौकार विकी भोईरच्या बॅटमन. चांगला फटका, चांगला फटका बॅक फुटला, काय फटका खेळलाय, जबरदस्त फटका. पहिल्या याच्या अगोदरचाही चौकार होता, पण त्याच्यापेक्षाही देखणा, त्यापेक्षा सुंदर आणि त्यापेक्षाही परफेक्ट फटका खेळलाय चौकार.
चेंडूला आणि या सौकारानं मॅचला जिंकलं. तिथून विकी बोईरच्या बॅटमधन तीन चेंडूवरती तीन सौकार आलेत आणि हा मॅच एक्शन स्पोर्ट्सनं जिंकलाय. वेल डन एक्शन स्पोर्ट. अगोदर जे पहिल्या चारही सामन्याचे विजेते कर्णधार आहेत त्या विजयी कर्णधाराला विनंती आपण या रायझिंग स्टार